Hi everybody, welcome to the next episode of Konkani Ranmanus. This is unexplored Konkan trip. We haven't planned anything yet. We are just going with the flow, right? Yes. So today is the day. We are going to some river, some waterfall, and I have some trek side. And yeah, it's a village. Yeah, completely surrounded by Western Ghats. And it's very beautiful. Yeah, let's go to the one side. Let's go with us. पाऊस आला तेव्हा आम्ही फुटबॉल खेळला. सगळे माझे मित्रमंडळी लांब लांबवरून आलेत. माझा मित्र आला ये रे भाई सिद्धेश गवस. खूप दिवसाने मला भेटलाय तो. खूप मजा केली आजच्या दिवसभरात आम्ही. त्याच्यानंतर माझा आणखी एक मित्र निकित, त्याकडे घे मला निकित. हाय. आणि माझा बालपणीचा मित्र आणि माझ्यासारखा एक रान माणूस तो म्हणजे अनिरुद्ध. हॅलो. भूपाल कांचे सावंतवाडीचा मित्र. आणि याला जर तुम्ही ओळखत असाल आपला अजून एक रान माणूस निखिल. आणि ह्या माणसाबद्दल बरंच खूप म्हणजे मी सांगतो हा माणूस एक नंबर आहे. हा माणूस आम्हाला नेहमी जेवण करून घालतो आणि आज याची एकदम नॅचरल रेसिपी आहे ते म्हणजे तो आम्हाला
चिकनचं अगदी गावठी पद्धतीचं चिकन करून देणार आहे. तुम्ही बघू शकता.